करतो बंद पाठी लागायचं एवढं पाणी काही नव्हतं मोबाईल आता लोकांनी पाण्यात पडून. तर मित्रांनो, आज आपण अचानक ठरलेल्या प्लॅननुसार आम्ही शिर्डीवरून निघालो होतो भंडारदऱ्याला. तर भंडारदरा जायचं तर मग लावला मॅप आणि 2 तासाचा प्रवास सुरू केला. व्हिडिओ चालू व्हिडिओ अलौकिक असा निसर्ग बघताना एक मोह आवरलाने फोटो काढण्यासाठी. तर आम्हीही तो आनंद लुटला. रस्त्याने जाताना खूप सारे फोटोज काढले आणि पुढे निघालो. करतो बंद पाठी लागायचं एवढं पाणी काही नव्हतं मोबाईल आता लोकांनी पाण्यात पडून. बघायला गेलं तर रस्ता खूपच खराब होता, परंतु जो निसर्ग होता, वरतून पाऊस, बारीक बारीक पाऊस चालू होता. एकदम छान असा प्रवास आमचा चालू होता. 3 जण आम्ही एकाच गाडीवर वरती गेलो. खूप छान असा आनंद लुटत आम्ही मजा करत भंडारदऱ्यापर्यंत पोहोचतच होतो. जसजसा रस्ता जवळ येत होता भंडारदऱ्याचा खूपच खराब होत चालला होता. तरीही आम्ही रमत गमत 2 तासाचा प्रवास कसा बसा करत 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 शेवटी तिथपर्यंत पोचलो. काही ठिकाणी वळणाला खूप पाणी होतं, खूप त्रासही झाला, पण आनंद भरपूर आला त्यावेळेस. सो आवडलं, मला टाकावंसं वाटलं म्हणून टाकतोय. बघा तुम्ही त्यावेळेसचा कसा निसर्ग होता, काय होता, हा आनंद घ्या. आता थोड्याच वेळात आम्ही इथून थोडंच पुढे गेल्यावर भंडारदऱ्याच्या इथे पोहोचू आणि वरती डॅमवरती जायला एक रस्ता आहे, तिथे वरती जाऊया. इथे खूप छान असं वातावरण होतं. तुम्हीही बघा, पुढे काही शॉट्स आहेत त्याच्यामध्ये. पुढे आम्हाला जायचं होतं रंधा फॉलला. तर काय, पुन्हा एकदा लावला मॅप आणि वळालो पुन्हा परतीच्या प्रवासातच. तो रंधा फॉल होता. तर तिथे आम्ही थोडंसं पोचल्यावर चालत चालत गेलो आहे. एक 5 मिनटाच्या अंतरावर चालल्यानंतर हा असा सुंदर असा परिसर तिथे आम्हाला दिसला. हा छोटासा सुरुवातीलाच एक धबधबा आहे. तो धबधब्याचा व्हिडिओ तुम्हीसुद्धा बघा, एक आनंद घ्या. प्रकारे आम्ही बदकांसारख्या उड्या मारत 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 खूप रमत गमत एन्जॉय केला तिघांनी. अशा बदकासारख्या उड्या मारल्या खूप साऱ्या.
काही नसताना पुढं उड्या मारायला बसलो आम्ही. त्याच्यानंतर पुढे गेलो, फॉल्स बघितला. तर मित्रांनो, आज मी या 2 माणसासोबत आलेलो आहे. मिस्टर विकी, दिस इज विकी अँड दिस इज मिस्टर राधेश. दिस इज नाव बिकम बाबा. This is become Baba, and we are enjoying at Randa Fall right now. This is the water. This is the Randa Fall. We are here enjoying a lot. Just look at the water, how it's falling. Look at this scenery. How is it? Super. It's so beautiful. It's looking so beautiful. Moving back to home, we just loved a lot this nature. We are enjoyed a lot. Right now, actually this is not was the plan in our premises, but actually we have planned and executed. And right now we are at Randa Fall. Look at this. How is it? It's full rope backs. अशा प्रकारे आम्ही पुन्हा बघता सारा परिसर आम्ही फिरलो. खूप सारं पाणी होतं. ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही गेलो होतो, तर पाण्याचा खूप आवाका होता. एक वातावरण इतकं छान रमणीय वातावरण होतं की बस बघतच राहावं, तिथेच राहावं असं वाटत होतं. पण काय करणार ना, पुढे घरी यावंच लागणार, कारण घरी सांगून गेलोच नव्हतो. मग पुन्हा घरी निघालो. जाता जाता हा फॉल पुन्हा एकदा बघण्यात जी मजा होती, हा शेवटचा क्षण होता. तिथे आम्ही हा फॉल बघितला आणि पुढे निघालो. काही फोटोग्राफ्स आम्ही काढले त्या ठिकाणी, तेही बघा तुम्ही. खूप सारं पाणी होतं इथे, खूप सारं पाणी होतं. अक्षरशः पाण्याचे फवारे पुन्हा अंगावर उडत होते, तरीसुद्धा इतकं जवळ जाऊन आम्ही फोटोज काढले. खूप मजा आली. एक छान असा दिवस आमचा तिथे गेला. खूप मजा आली. तुम्ही पण या नक्की भंडारदऱ्याला व्हिजिट करा. तर अशा प्रकारे आमचा प्रवास इथे संपत आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तर आता आमचा रस्ताही खूप खराब आहे, तर निघता आम्हाला खूप अंधार होणार आहे. तर इथेच मी तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच गाईज फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.